नमस्कार मंडळी, आज आपण कैरीचं झटपट होणारं लोणचं कसं बनवायचं ते पाहणार आहोत। हे लोणचं जे आहे ते इन्स्टंट आहे, म्हणजे हे लोणचं तुम्हाला मुरत ठेवण्याची गरज नाही, केलं की लगेच तुम्ही खायला घेऊ शकता। पण झटपट होणारं जरी असलं तरी चवीला तितकंच चटपटीत लागतं। तर हे लोणचं कसं बनवायचं चला तर पाहूयात। झटपट असं कैरीचं लोणचं बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये कैरी घेत आहे। तर कैरीचे मी अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत। तुम्हाला ज्या आकाराचे लहान मोठे जसे तुकडे हवे असतील तसे करून घ्यायचे आहेत। मी असे पातळ पण थोडेसे मोठे मोठे काप करून घेतलेले आहेत, म्हणजे खायला बरे पडतात। पाहू शकता। तर एक कैरी होती आणि ते एका कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत। आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत साखर। तर एक चमचा इतकी साखर घालत आहे। त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे अर्धा चमचा इतकी हळद आहे आणि सोबतच एक चमचा इतकी मिरची पावडर आहे। आता मिरची पावडर जी आहे ती तुम्हाला कितपत तिखट आवडते किंवा कितपत तिखट खाणार आहात त्या प्रमाणात कमी जास्त करू शकता। सोबतच घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ। मीठ घातल्यानंतर आपण हे एकजीव करून घेऊयात। मसाला वगैरे सगळं व्यवस्थित आपल्या सर्व कैरीच्या फोडींना लागला गेला पाहिजे। हे इन्स्टंट असं लोणचं आहे, अतिशय झटपट होतं। हे लोणचं बनवल्यावर तुम्हाला ते मुरण्याची वाट बघण्याची गरज नाही, बनवलं की लगेच तुम्ही हे खायला घेऊ शकता। चवीला जबरदस्त लागतं, म्हणजे खूपच छान चटपटीत असं हे लोणचं जे आहे ते चवीला लागतं। तर इथे सर्व मसाले मीठ वगैरे आपल्या ह्या कैरीच्या फोडींना व्यवस्थितपणे लागलेलं आहे। आता हे बाजूला ठेवून देऊ। तर इथे मी एका छोट्या पॅनमध्ये तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे। साधारण 2 चमचे इतकं तेल आहे। तेल असं कडकडीत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे। तेल गरम झालं की ह्यातच आपण घालणार आहोत मोहरी। मोहरी जी आहे ती थोडीशी जास्त घालायची आहे। तर इथे हा 1 चमचा इतकी मी मोहरी घालते। मोहरी छान अशी तडतडून द्यायची आहे। मोहरी जी आहे ती छान अशी तडतडलेली आहे। त्यानंतर ह्याच्यामध्ये घालत आहे हिंग। तर इथे हा छोटावाला चमचा आहे तो अर्धा चमचा इतका मी हिंग घालते आहे। तर इथे आपली फोडणी सुद्धा तयार आहे। ही जी कैरी आहे त्याला आपण मीठ मसाला वगैरे लावून ठेवलं होतं, त्याला तुम्ही पाहू शकता आता थोडंसं पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी। आता ही फोडणी जी आहे गरम गरम फोडणी ती आपण ह्याच्यावर घालणार आहोत। गरम गरमच घालायची आहे। मिक्स करून घेऊयात। तर इथे हे आपलं मस्त असं इन्स्टंट आंब्याचं चटपटीत असं लोणचं जे आहे ते बनवून तयार आहे। तुम्ही रंग वगैरे पाहू शकता, सुरेख आलेला आहे, मस्तच। आपण काढून घेऊयात। हे लोणचं जे आहे ते चवीला जबरदस्त लागतं। तुम्ही तोंडी लावण्यासाठी हे खाऊ शकता आणि हे इन्स्टंट आहे, त्यामुळे हे जास्त दिवस टिकत नाही। एक 4 ते 5 दिवस तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। फ्रीजमध्ये ठेवलं तर 4-5 दिवस तुम्ही हे वापरू शकता किंवा हे टिकू शकतं, त्यापेक्षा जास्त हे टिकणार नाही। आणि हे बाहेर ठेवू नका, बाहेर ठेवलं तर खराब होईल। तर तुम्हीही अशा पद्धतीने मस्त असे झटपट इन्स्टंट असं कैरीचं चटपटीत लोणचं नक्की बनवून पहा। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।